श्रीभगवानुवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थमनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्तदोच्यते। श्री भगवान म्हणतात, हे पार्थ, केन्ना मनुष्य मनान तू घडलेल विचारा मिती उत्पन्न जाल्लेल इंद्रिय तृप्तीचे सगळे इच्छाचे परित्याग करता आणि केन्ना तागेल मन अशी विशुद्ध जावन आत्मान तू आनंद मेळोवन घेता, तावळी तो विशुद्ध दिव्य चेतनाक प्राप्त जालेलो अथवा स्थितप्रज्ञ म्हणून घेता।